ताटली धर गो बाई, फुला काढतोय मी. ताटली धरून काढून घेऊन नको. फुला काढतो मग मी गजरो करू. अशा काय राघवन फुलांका फक्त जरा प्रेमानं बघ. हा वाव. प्रेमाने घासायला काढू. काय सांगितलं बघा गाईज आम्ही इथे गडगो बांधतो. आता इतकं झालो आणि बांधूचो आसा आणि थोडी आग घातली थंय आम्ही मस्तपैकी शेती करतलो. शेती म्हणजे खेळ चालू होत. शेती नाही, शेती म्हणजे मी शेती नाही शेती शेती म्हणजे सांग. शेती नाही म्हणजे ह्या पोरसूला येतलं. शेती म्हणजे शेती म्हणजे पण आहात. वाघाचे पंजे. त्याची मान, नाही नाही त्या दुसरा होता. तुझे कान. तुझे कान. करतात. मारामारी करतात. बघल्यावर क्या म्हणजे केस. अगो तर पडला भुतूर छटक्या पोटात तिरे पडतील त्यांच्या. चिरडान जातली मरतली. हकी जातली दोघांची पण चिरड. दुगेंद्रची वेळ त्याची पण. दुगेंद्र बघ कसे गुरगुरतोय एकमेकांना.